आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023। वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत। स्थळ आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग। स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62। मुंबई गोवा महामार्गाचा जो प्रश्न आहे तो अधिवेशनात काल उपस्थित झाला आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या प्रश्नाला लेखी उत्तर दिलं। कोकणातल्या आमदारांचं म्हणजे वैभव नाईकांचं, इतरही जे विधानसभेचे सदस्य आहेत, आमदार आहेत, यांनी याबद्दल प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याला रवींद्र चव्हाण यांनी लेखी उत्तर दिलं होतं। आपला मुंबई गोवा महामार्ग आहे तो गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात चर्चेला आला होता आणि त्याची झालेली दुरावस्था आहे त्याच्यावरनं मनसे असेल किंवा इतरही पक्षांच्या लोकांकडनं रवींद्र चव्हाण यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्यावेळी गणपतीत जाणाऱ्या कोकणवासियांसाठी आपण चांगल्या पद्धतीचा रस्ता हा करून देणार असल्याची ग्वाही जी आहे किंवा जबाबदारी जी आहे ती रवींद्र चव्हाण यांनी उचलली होती आणि चांगल्या पद्धतीनं जो प्रयत्न करता येईल त्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केला होता आणि अगदी कोकणवासियांना एक लेन जी आहे ती चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सवात त्यांनी उपलब्ध करून दिली होती। जे पूर्णपणे अशक्य होतं ते रवींद्र चव्हाण यांनी काही प्रमाणात का असेना पण शक्य करून दाखवलं होतं आणि आजही पाहता ते काम या ठिकाणी सुरू आहे। प्रामुख्याने कालच्या या प्रश्नावलीमध्ये रवींद्र चव्हाण यांना मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्याचं काम प्रलंबित असल्याबद्दल विचारण्यात आलं किंवा 12 वर्षात जवळपास 12,000 अपघाती मृत्यू झाले असतानाही हे काम पूर्ण झालेलं नाही असं विचारलं असता रवींद्र चव्हाण यांनी त्याच्यावर उत्तर देताना म्हटलंय की गृह विभागाच्या अहवालानुसार या मार्गावर 2013 ते 2023 या कालावधीत एकूण 1,685 अपघात झाले। या अपघातात एकूण 2,010 व्यक्ती अपघाती मृत्यू पावलेल्या आहेत असल्याचं रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं। किंवा इतरही प्रश्न या संबंधित या महामार्गासंबंधित जेव्हा विचारले त्यावेळी मग तो पनवेल इंदापूरचा रस्ता असेल जो केंद्र शासनाच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी पूर्ण करण्यासाठी 540 कोटी इतकी रक्कम दिलेली असल्याचं ते म्हणाले। त्याचबरोबर इंदापूर पत्रादेवी या 300 म्हणजे 471 किमी 300 लांबीसाठी जवळपास 3,527 कोटी इतका खर्च झालेला असल्याचं त्यांनी सांगितलं। त्यामुळे सगळी जी माहिती आहे ती रवींद्र चव्हाणांनी कालच्या उत्तरात देत असतानाच हा जो प्रकल्प आहे तो केंद्र शासनानं रस्ते वाहतूक व महामार्ग नवी दिल्ली यांच्या नियंत्रणाखाली असल्यानं नेमणूक केलेला लेखापरीक्षक तसेच भारताचे नियंत्रक महालेखापरीक्षक यांच्या मार्फत वेळोवेळी तसं उत्तर दिल्याचं मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले आणि जे काम आहे ते युद्ध पातळीवर सुरू असल्याचं पण त्यांनी सांगितलेलं आहे। त्याचबरोबर इतरही काही प्रश्न जे उपस्थित झाले त्या गोष्टींवर म्हणजे जी घटना आपल्या उड्डाणपुला इथे चिपळूण येथे घडली त्या संदर्भात जेव्हा विचारलं त्यावेळी तेही म्हणाले की राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी ही घटना घडली त्यावेळी तिथे उपस्थित होते आणि पुलापासून 100 मीटरवर असलेली जी वशिष्ठी नदी आहे त्यालाही तडे गेल्याचं विचारलं असता त्याबद्दलही जो खुलासा आहे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेला आहे। त्याच पद्धतीनं बाकीही प्रश्न विचारले त्यावर उत्तर देत असताना रवींद्र चव्हाण म्हणाले की 10 डिसेंबर रोजी पूर्ण क्षमतेनं एकेरी मार्गिका वाहतुकीस खुली करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि त्यानुसार पनवेल ते कासू या लांबीमध्ये डाव्या बाजूकडील 8.75 मीटर रुंदीच्या रस्त्याचं काम पूर्ण झालं होतं आणि इंदापूर या लांबीमध्ये 8.75 रुंदीच्या एका बाजूचं सीटीपीद्वारे व अस्तित्वातील 2 पदरी रस्त्यांचं डांबरीकरणाने दुरुस्ती करून गणेशोत्सवापूर्वी रस्ता सुस्थितीत करण्यात आल्याचं जे उत्तर आहे ते रवींद्र चव्हाणांनी दिलं होतं। एकंदरीत पाहिलं तर हा मुद्दा काल खूप महत्त्वाचा ठरला कारण आपण गणेशोत्सवात पाहिलं ज्या पद्धतीनं जे विरोधक होते किंवा मनसे असेल या विषयासंदर्भात तुटून पडला होता कारण कोकणवासियांना खरोखरच त्रास सहन करावा लागत होता। सिंधुदुर्ग जिल्हा सोडला तर रत्नागिरीनंतर पुढे जो काही पट्टा कोकण पट्ट्यातल्या या महामार्गाला लागतो तिथली खरोखरच जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यामुळे कोकणवासियांचा त्रास हा प्रत्येकजण सांगतच होता आणि यावेळी खऱ्या अर्थानं रवींद्र चव्हाण यांनी त्याची जबाबदारी घेतली आणि एक लेन जी आहे ती गणेशोत्सवात कोकणवासियांना अतिशय योग्य पद्धतीनं करून दिली। पाऊस असेल, इथली भौगोलिक परिस्थिती असेल, असंख्य त्रास हे सहन करावे लागत होते। गेल्या 12 वर्षात आपण पाहिलं तर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की भारतात आपल्याला कुठल्याच प्रोजेक्टला त्रास झाला नाही जेवढा त्रास आपल्याला या
मुंबई गोवा महामार्गासाठी झाला सहन करावा लागला किंवा तो अद्याप पूर्णत्वास आलेला नाही, ज्या पद्धतीनं बाकीचे महामार्ग झाले. त्याच्यामुळे हे पाहता ही जबाबदारी खऱ्या अर्थानं कोकणचे सुपुत्र असणारे किंवा इथले स्थानिक भूमिपुत्र असणारे रवींद्र चव्हाण यांनी उचलली आणि त्या पद्धतीनं विरोधकांनी टीका करून सुद्धा आपल्या पद्धतीनं त्यांनी काम केलं. आणि आज विधानसभेमध्ये अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा जेव्हा उपस्थित केला गेला तेव्हा त्याला उत्तरही दिलं. त्याच्यामुळे आता कोकणवासियांना रवींद्र चव्हाणांकडनं आणखीन अपेक्षा वाढल्यात, कारण कोकणातले किंवा महाराष्ट्रातले नितीन गडकरी म्हणून रवींद्र चव्हाणांकडे पाहिलं जातं. त्यामुळे आगामी काळामध्ये हा जो महामार्ग आहे हा चांगल्या स्थितीत सुस्थितीत कोकणवासियांसाठी उपलब्ध होईल आणि मुंबई टू गोवा हा सुखकर असा प्रवास त्यांना करता येईल अशीच अपेक्षा आता रवींद्र चव्हाणांकडनं कोकणवासी घेऊन आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.